नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. उत्तर कन्नड जिल्हा लोकसभा बीजेपी उमेदवार श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमगेल्या प्रचाराक प्रधानमंत्री मोदीले आगमन. शिरसी आयतवार 28 एप्रिलाक उत्तर कन्नड जिल्हा शिरशीत लोकसभा निवडणूक प्रचारासाठी बीजेपी उमेदवार श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमका भरघोस मतान निवडून विजयी करा असो संदेश प्रधानमंत्री मोदी हेमी केलो. तेमी शहराच्या मारिकांबा जिल्हा मैदानाचेर प्रचार सभेत उलयताले. थंय जमिल्ल्या लाखांशी जनसागर हो एक भारतीय जनता पक्षाची विजयी यात्रा अशी दिसता अशें तेमी म्हणले. गुजराताचे मुख्यमंत्री जावचे पयलीं तुमगेले आशीर्वाद घेवंक जिल्ह्यात येयले तेन्नाच्यान आतापर्यंत मनापासून तुम्ही आशीर्वाद दिलात. तुमकां कृतज्ञता अर्पण करता अशें तेमी सांगले. तुमगेल्या आशीर्वादान 10 वर्सां अधिकारात रावन बहुमत सरकाराल्या वतीन अनेक अभिवृद्धीची कामां जनतेक दिलात. मोदी मजेसाठी न्ही तर सेवेसाठी जन्मायला अशें तेमी सांगले. मे 7 तारखेक जावच्या निवडणुकेक मोदी तिसरे वेळा प्रधानमंत्री जावूं जाय म्हण विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमकां सांसद म्हण निवडून हाडूं जाय अशें तेमी उपस्थित लाखांशी जनसागराक उद्देशून प्रचार सभा यशस्वी केली. विकसित भारत के लिए 7 मई को उत्तर कन्नड़ और धारवाड़ के हर बूथ पर कमल खिला रहा है. और कमल के निशान पर आप बटन दबाएंगे ना तो आप पक्का मान लेना आपको मोदी दिखाई देगा. दिल में मोदी होगा, मन में मोदी होगा. और आप जब कमल पे बटन दबाएंगे ना आपका वोट सीधा सीधा मोदी के पास जाएगा. आप मोदी के लिए, मोदी को मजबूत बनाने के लिए ज्यादा से ज्यादा मतदान करवाएंगे, ज्यादा से ज्यादा मतदान करवाएंगे. गर्मी दोनों के मतदान बढ़ेगा. 10 बजे के पहले सारा मतदान करा लोगे. शादी हो और काम हो, छुट्टी हो, कुछ भी हो, मतदान कराएंगे. पोलिंग बूथ को जीतेंगे. अच्छा मेरा एक काम करोगे, देखिए मेरी बात आई तो ठंडे हो गए. ये मेरा पर्सनल काम है, बताओ करोगे? पूजा करके बताओ करोगे? ये चुनाव वाला काम नहीं है, मेरा पर्सनल काम है. करोगे? पक्का करोगे? एक काम करना, घर घर जाइएगा और जाकर के कहना कि मोदी जी सिर से आए थे और मोदी जी ने आपको नमस्कार भेजा है. मेरा नमस्कार पहुंचा देंगे, मेरा प्रणाम पहुंचा देंगे. जब हर परिवार को मेरा प्रणाम पहुंचेगा ना, जब मेरा नमस्कार पहुंचेगा ना तो परिवार को यह आशीर्वाद. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय.
एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, इत्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवारच्या खारगाव वैलवाडा हिंगा श्री ब्रह्मदेव आणि श्री निराकार देवालो वार्षिक उत्सव 30 एप्रिल आणि 1 मे. कारवारच्या खारगाव वैलवाड्यार परिवार देवापैकी श्री ब्रह्मदेवालो दुसऱ्या वर्षाचो जन्मोत्सव मंगळवार 30 एप्रिलाक आसून सकाळच्यान विविध धार्मिक कार्यक्रम जातले. दनपारा 12:15 ते 1:15 पर्यंत महापूजा प्रसाद आणि अन्न संतर्पण जातलो. तसेच वैलवाड्याच्या श्री निराकार देवालो वार्षिक उत्सव 1 मे 2024 दिसा असून दनपारा 12:30 वाजताना महापूजा, 1:30 वाजताना अन्न संतर्पण म्हणल्यार महाप्रसाद सुरू जातलो. रात्री 8 वाजताना वैलवाडाचे स्थानिक डॉक्टर सचिन महाबळेश्वर नाईक आणि डॉक्टर साईशा रामचंद्र शेट हेमी दोघी डेंटल सर्जन हेमका देवस्थान कमिटी तर्फेन सत्कार कार्यक्रम जातलो. तसेच रात्रीन 9:30 वाजताना साकार कला संघ हेमी सादर करतले 50 वर्षाची आंटी जाऊ पळयता नेंटी हे कोंकणी नाटक सादर करतले. या सगळे कार्यक्रमाक भक्तान हजर रावन कार्यक्रमाक शोभा हाडची अशें श्री दत्तात्रय भास्कर नायक हेमी प्रसार माध्यमाक कळयला. कारवारच्या सदाशिवगडार श्री महामाया देवीलो रथोत्सव म्हणल्यार 13, 28 आणि 29 एप्रिलाक संपन्न जालो. कारवारच्या चित्ताकुला श्री महामाया देवीलो वार्षिक रथोत्सव म्हणल्यार 13 आयतवार 28 आणि 29 एप्रिलाक जालो. या 13ची आख्यायिका खूप व्हड आसा. राज परराज्यांतल्यान खास देवील्या दर्शनाक भक्त हाजेरी लायतात. 28 एप्रिलाक 13 तर 29 एप्रिलाक दैकालो संपन्न जालो. श्री महामाया देवीचो रथ रात्रीन देवस्थानाच्या आवारात ओडतात तेन्ना भक्ताली अलोट अशी गर्दी जाता. सनई, शामेळ, घुमट असे पारंपारीक वाद्य हिंगा खास आयकूंक मेळटा हे विशेष. या उत्सवा निमित्यान देवूळ आणि परिसर विद्युत रोषणायेन सजयले आकर्षमय असे मनमोहक दिसताले. मुंडगोड रान खात्याच्या कर्मचाऱ्याला घरात चोरी. मुंडगोड कारवार जिल्ह्याच्या मुंडगोड मारिकांबा नगरात रान खात्याचे कर्मचारी रावच्या घरात चोरी जाल्ली घटना आयतवारा कळू येयली. रान खात्याचे कर्मचारी मुत्तुराज हिरेकणगी आणि अमित सण्णक्की हेमचे पैकी एकटो तळमजलो आणि दुसरो पैल मजल्यार रावताले. शनिवारा 27 एप्रिलाक हेमी आपल्या गावात गेल्ले वेळार चोरान संधी साधून चोरी केल्ली उरतली असो अंदाज व्यक्त केला. दोन्ही घरात दाराचे कुलूप मोड माळीरावच्या अमित सण्णक्की हेमगेल्या घरातल्यान 15 ग्रॅम भांगर आणि तळमजल्यार रावच्या मुत्तण्णा हेमगे घरातल्यान 6,000 नगद चोरी केल्ली घटना घडला. आयतवारा सांजेर क्रायम विभागाचे PSI कुडगुंटी हेमी आपल्या कर्मचाऱ्याबरोबर येवन तपास काम सुरू केला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.